वेलकम टू रश्मीज रसोई। चिकन बिर्याणी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज मी तुम्हाला झटपट बनणारा असा चिकन पुलावची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। चिकन पुलाव बनवण्यासाठी अर्धा किलो आपण हे चिकन घेतलं आहे आणि 2 वाटी मी हे बासमती तांदूळ घेतलेत। हे मी एक 15-20 मिनिटांसाठी स्वच्छ धुवून पाण्यात असेच भिजत ठेवले आहेत। आणि हे बघा, मी नेहमी आहे ना इंडिया गेट सुपर बासमती तांदूळ यूज करते। ह्याचा भात खूप मोकळा आणि अगदी सुंदर टेस्टला पण असतो। सर्वात आधी स्वच्छ धुवून घेतलेलं हे अर्धा किलोचं चिकन आहे। ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट यूज करणार आहोत। नंतर अगदी थोडीशी हळद, हाफ लेमन ह्याच्यावरच आपण स्क्वीज करून घेऊया। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून एक 10 मिनिटांसाठी रेस्ट करत ठेवणार आहोत। म्हणजे हे रेस्ट होईपर्यंत आपलं कांदा टोमॅटो देखील शिजलं जाईल। आता हे मी असंच साइडला ठेवते। चिकन थोडं मुरत ठेवेपर्यंत गॅसवर आपण ही एक मोठी कढई ठेवली आहे। ह्याच्यात 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। हे बघा, तेल पण छान गरम झालं। आता फोडणीसाठी 2 ह्या मसाला वेलची, 7-8 लवंग, 5-6 काळी मिरी, दालचिनीचे 2 तुकडे आणि 3 तेजपत्ता घेतले आहेत। सर्वात आधी हे आपण फोडणीला घालूया। फोडणीला गरम मसाला घातल्यानंतर हा एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, तो ॲड करणार आहोत। कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा परतून घेतला की ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट आपण ॲड करणार आहोत। पेस्ट पण कांद्यासोबत छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होतो। हे बघा, कांदा पण छान आपला मऊ झाला आहे। आता मसाले ॲड करणार आहोत। 1 चमचा हळद, 2 मोठे चमचे हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करते। अर्धा चमचा गरम मसाला, हा गरम मसाला खास मी छोले, बिर्याणी किंवा पुलावसाठी यूज करते। आणि हा मसाला कसा बनवायचा हा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे। तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन हा मसाल्याचा व्हिडिओ बघू शकता। मसाले छान तेलावर असे आपल्याला परतून घ्यायचे। परतून झाल्यावर मी 3 मीडियम साइजचे टोमॅटो घेतले, ते ॲड करूया। एक मोठा कांदा असेल तर 3 टोमॅटो यूज करायचे आहेत। हा प्रमाण तुम्ही नक्की लक्षात ठेवा। टोमॅटो पण मसाल्यांसोबत आपण परतून घेणार आहोत। परतून झाले की अगदी 1 मिनिटासाठीच आपण ह्याची वाफ काढून घेऊया। गॅसची फ्लेम मी लो करते। आता 1 मिनिटभर झाले, आपण झाकण काढून बघूया। हे बघा, टोमॅटोला पण छान मसाला लागला गेलाय। आता व्यवस्थित मी हे मिक्स करून घेते। आता ह्याच्यामध्ये जे आपण चिकन हळद वगैरे लावून घेतलेली ते ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे मसाल्यांसोबत। अगदी व्यवस्थित मसाल्यासोबत परतून घेतलं का झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला वाफ काढून घ्यायची आहे। 5 ते 6 मिनिटं झालीत, आपण हे चिकन वाफवत ठेवलेलं झाकण काढून मी थोडं हे मिक्स करून घेते। गॅसची फ्लेम आता आपण हाय करणार आहोत। तुम्ही बघू शकता थोडंसं वाफेवर चिकन हे शिजलं पण गेलं। हे बघा,
लेग पीस बघूनच तुम्हाला कळेल। गॅसची फ्लेम हाय करून व्यवस्थित हे चिकन आपल्याला परतून घ्यायचे। आता ह्याच्यामध्ये हे आपण भिजत ठेवलेले बासमती तांदूळ आहोत ते ॲड करणार आहोत। 15 ते 20 मिनिटांसाठी तरी हे तांदूळ असे छान भिजवून घ्यायचे आहेत आपल्याला। तांदूळ ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेते मी। हे बघा मिक्स करून झालेत। एका बाजूला मी ना पाणी उकळवत ठेवलेलं, म्हणजे जोपर्यंत चिकनला आपल्या वाफ येत होती तोपर्यंत। जर 2 वाटी तांदूळ असतील तर 4 वाटी पाणी हे पुलाव किंवा बिर्याणी करायची असेल तर अगदी योग्य प्रमाण आहे। मिक्स करून झाल्यावर हे उकळतं पाणी मी याच्यात ॲड करते। आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत। चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। ह्याला आता छानशी उकळी काढून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी कमी झालं ना का त्यानंतरच आपण ह्याच्यात तूप ॲड करणार आहोत। गॅसची फ्लेम हाय ठेवते, हाय फ्लेमवरच ह्याला छान उकळी काढून घेऊया। हे बघा अगदी 2 मिनिटातच पाणी पण कमी झालंय थोडं ह्याचं। आता ह्याच्यामध्ये आपण तूप ॲड करणार आहोत। 2 मोठे चमचे भरून मी तूप घेतलं आहे। तूप ॲड केल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मूठभर पुदिना ॲड करते। पुदिना तुम्ही पुलाव असो किंवा बिर्याणी आवर्जून वापरत जा, कारण का पुदिन्याने खूप छान फ्लेवर येतो आपल्या पुलावला असो किंवा बिर्याणीला असो। आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला हा पुलाव तयार करून घ्यायचा आहे। 10 ते 12 मिनिटं झालेत। आपण हा चिकन पुलाव वाफवत ठेवला होता। आता झाकण काढून बघूया। हे बघा तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा मोकळा मोकळा आपला हा चिकन पुलाव रेडी झाला आहे। तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत असा आपला हा पुलाव तयार झाला। आता आम्ही हा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि थोडीशी स्पेस करणार आहोत ह्याच्यामध्ये, कारण का ह्याला ना धाबा स्टाईल एक स्मोकी फ्लेवर येण्याकरता थोड्याशा कोळशाचा स्मोक देणार आहोत। त्याच्या अगोदर आपण हा जो कांद्याचा बरिस्ता तयार केलेला होता तो मी ह्याच्यावर थोडासा स्प्रिंकल करते। कोथिंबीर थोडीशी, पुदिना मी अगोदरही घातला होता आणि आता देखील ॲड करते। पुदिना खरंच आवर्जून घाला, पुदिन्याने बिर्याणी असो किंवा पुलाव खूप छान फ्लेवर येतो। आता ह्याच्यामध्ये ही एक छोटीशी वाटी मी ह्याच्यात सेट करून ठेवते आणि हा एक कोळशाचा तुकडा गॅसवरच व्यवस्थित मी तापवून घेतला आहे। आता ह्याच्यावर आपण तूप घालणार आहोत, पण एका हातात झाकणी ठेवायची आहे आणि एका हाताने चमच्याने आपण ह्याच्यावर तूप घालणार आहोत। कोळशाचा स्मोक देणं टोटली ऑप्शनल आहे, पण हा जर स्मोकी फ्लेवर असला ना पुलाव किंवा बिर्याणीला तर खूप छान टेस्ट येते। आता 5 मिनिटांसाठी अशीच वाफ काढून घेऊया आपण। हे बघा हा स्मोकी फ्लेवर छान भातामध्ये पसरलाय। आता मी झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते। थोडीशी वाफ कमी झाली की आपण हा चिकन पुलाव सर्व करणार आहोत। 4 ते 5 मिनिटं झालेत गॅस बंद करून। आता ह्याचं झाकण उघडून बघूया आपण। तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पुलावची वाफ देखील थोडी कमी झाली। आता ही मधली वाटी मी काढून घेते। व्यवस्थित हा चिकन पुलाव आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा,
कोथिंबीर आणि पुदिन्याचा फ्लेवर देखील छान ह्या भातामध्ये उतरला जाईल। तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अगदी मोकळा मोकळा आपला हा चिकन पुलाव रेडी झालाय। आता रेडी झालेला हा चिकन पुलाव आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि चमचमीत असा तयार झालेला चिकन पुलाव मी ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतो। तुम्हाला पण कधी जेवण बनवायचा कंटाळा आला, भात चिकन सेपरेट बनवण्यापेक्षा कधीतरी एकच हा चिकन पुलाव बनवला तरी सोयीस्कर होते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या चिकन पुलावची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा चिकन पुलाव घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा चिकन पुलाव कसा झालाय तो। जर तुम्हाला मी बनवलेला ह्या चिकन पुलावचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।